कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. आदित्य ठाकरे सिंधुदुर्ग दौऱ्यावर असताना त्यांना त्यांच्या आजोळची आठवण झाली. देवगड पाठरवाडी इथं त्यांच्या मामाचं गाव आहे. भाषणादरम्यान त्यांनी आपल्या आजोळचा उल्लेख केलाय. आणि कोकणात आल्यानंतर एकदम आनंद वाटत असतो, कारण आजूबाजूला पाहिलं तर हिरवगार दिसतं. आपण सगळे आरामात सगळं चाललं असतं. आणि तेच मी सांगत होतो की जे काही आता थोडाफार गोंधळ पण चाललाय बसायचं उठायचं, ते आम्ही कोकणाबाहेरचे लोक आल्यामुळे. म्हणजे आम्ही काही कोकणाबाहेरचे नाही, तरी पण माझं आजोळ तिथे पुढे आहे. पण मला येताना खासदार साहेब सांगत होते की अजून 2 दौरे करायचे आहेत. म्हणजे निश्चित करू, कारण मदतनीच्या काळात पण युवासेनेचे 2-3 दौरे झाले, पण त्यांनी मला न सांगता झालेले होते. नाही तर मी आलो असतो. आधी त्याची आजोळची आठवण आली तुम्हाला? मामाच्या गावी जाणार का जाताना देवगडला? कसं आजचं खूप शेड्यूल खूप जरा कठीण आहे, पण बघू. कठीण म्हणजे धावपळ आहे जास्ती, पण नाहीतर आवडतच जायला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.